नमस्कार. पुन्हा एकदा प्रिपरेशन फॉर करिअर्स या चॅनेलवर आपले स्वागत आहे. महाराष्ट्र सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य यांनी MHT CET 2020 या परीक्षेसंदर्भात दिनांक 19 मे 2020 रोजी उमेदवारांना परीक्षेच्या तारखांच्या संदर्भात महत्त्वाची सूचना जारी केली आहे. त्या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर या व्हिडिओला जरूर लाईक व शेअर करा. अजून या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर अशा प्रकारच्या उपयुक्त माहितीसाठी जरूर सबस्क्राईब करा. सीईटी सेलने परीक्षेच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत त्या पुढील प्रमाणे आहेत. दिनांक 4, 6, 7, 8, 9, 10, 13, 14, 28, 29, 30 व 31 जुलै 2020 तसेच दिनांक 3, 4 व 5 ऑगस्ट 2020 या तारखांना परीक्षा होणार आहेत. तसेच PCM व PCB या ग्रुपसाठी परीक्षा वेगवेगळ्या असणार आहेत. त्याचे वेळापत्रक नंतर जाहीर करण्यात येणार आहे. उमेदवारांनी ही नोटीस पाहण्यासाठी व नियमित अद्ययावत माहितीसाठी व नोटीससाठी www.mahacet.org या संकेतस्थळाला भेट द्यावी. या व्हिडिओतील माहिती आपणास उपयुक्त वाटली असेल अशी आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.